जय शिवराय मित्रांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि दिवाळीवाल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो। तर तुम्हाला हा वाला स्टेटस कसा वाटला मला लगेच कमेंटमध्ये सजेस्ट करा। जर तुम्हाला हा वाला व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक मित्रांनो, कारण मी रोजच असल्या प्रकारचे स्टेटस ट्युटोरियल आपल्या चॅनलवर आणत असतो आणि याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटणं फारच आवश्यक आहे मित्रांनो। तर यासाठी करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल ऑलवर सेट करून घ्या। तर मटेरियल मी जे काही या स्टेटसमध्ये यूज केलेलं आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। काही अडचण असणार आहे, कोणते प्रकारचे पासवर्ड आपल्या व्हिडिओत नसते। तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया जराही वेळ न घालवता। तर सर्वात आधी तुम्हाला प्लसवाला आयकॉनवर दाबावं लागेल। स्क्वेअर वाला रेशो इथून सिंपली सिलेक्ट करावं लागेल। हाला रेशो सिलेक्ट केल्याच्या नंतर इथून सेटिंगवाला ऑप्शन हा तुम्हाला दिसत असणार। सेटिंगवाल्या ऑप्शनवर यायचं आहे, एडिटिंगवाल्या ऑप्शनवर यायचं आहे। एडिटिंगवाल्या ऑप्शनवर आल्याच्या नंतर याला फक्त फिल स्क्रीन करायचं आहे आणि इथं जे राईट बटन दिसत आहे याला ओके करायचं आहे। हे झाल्याच्या नंतर एक लगेच तुम्हाला इथून फोटो ॲड करावा लागेल, जे फोटो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रोव्हाइड केलेला आहे। तर हे वाला फोटो आपल्याला सिंपल इथून ॲड करायचं आहे। तर याला फोटोला ॲड केल्याच्या नंतर मी याला थोडंसं ॲडजस्ट करून घेईल। क्रॉपिंगवाला ऑप्शनवर येऊन फोटोला क्लिक करायचा आहे आणि जो एक क्रॉपिंगवाला ऑप्शन दिसत आहे याला आपण थोडंसं क्रॉप करून या फोटोला थोडंसं वरती ओढून घ्यायचं आहे। तर थोडंसं वरती ओढून घेतलं की आता मग इथं बरोबर ॲडजस्ट होऊन जाईल। तर या ॲडजस्ट केल्याच्या नंतर सिंपली ह्याला ऑप्शन तुम्हाला दिसत असणार, याला ऑप्शनला एक बार क्लिक करून घ्यायचं आहे, मग आपल्याला होऊन जाईल। तर तुम्हाला स्टेटस जेवढं लंबा करायचं आहे तेवढं याला ओढून घ्यायचं आहे। सिंपली मी तर 15 सेकंड करणार आहे, तुम्हाला 30 सेकंड करायचं असेल तर याला 30 सेकंड ओढून घ्यायचं। तर हे झाल्याच्या नंतर लगेच आपण सर्वात आधी इथं मॉडेलला आणायचं आहे। तर चला आपण सर्वात आधी मॉडेलचा फोटो सिलेक्ट करायचा आहे। तर मॉडेलचा फोटो मी इथून सिंपली कट केलेला आहे, तुम्ही पण असं कट करू शकता। रिमूव्ह इजी नावाने एक वेबसाईट भेटून जाईल तुम्हाला, तिथून तुम्ही करू शकता। जर तिथून तुम्हाला म्हणजे फोटो फाटत असेल तर तुम्ही पिक्सआर्टमधून करू शकता। पिक्सआर्टची बहुत सारे मटेरियल तुम्हाला याच्यावर भेटून जातील, यूट्यूबवर भेटून जातील की पिक्सआर्टमध्ये आपण फोटो कट कसे करायचे तुम्ही सिंपली ते बघा आणि करून घ्या। तर हे झाल्याच्या नंतर लगेच आपण इथं सिंपली आता इथून इफेक्ट लावणं चालू करायचं आहे। आपल्याला वेट नाही घालवायचं आपल्या स्टेटसला। तर चला आपण इथून व्हिडिओला ॲड करून घेऊ आपण। तर सर्वात आधी मी फायर क्रॅकर्सचे जे ब्लॅक स्क्रीन आहे ते तुम्हाला स्टेटसमध्ये मतलब आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, तिथून तुम्ही जा आणि डाउनलोड करून घ्यायला। तर मला सर्वात आधी ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घेईल स्क्रीन आणि ह्याला सेंड टू बॅक करून द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे तो मॉडेलवर येतील तर थोडेसे आपल्याला अवघड आणि वाईटसे वाटतील। तर आता हे बघू शकता की कसे आपले फुटतील मागून फटाके। तर हे झाल्याच्या नंतर आता आपण इथं सिंपली फोटो यूज करणार आहे। ते तुम्हाला व्हिडिओ वाटला असेल बट नो इट इज इन इमेज। तर यावाला फोटोला मी इथे यूज करणार आहे। सिंपली याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घेईल स्क्रीन। तर याला स्क्रीन केल्याच्या नंतर आता हे बघू शकता हे थोडा चांगलंसं लुक देईल आपल्या स्टेटसला। तर हे फोटो थोडंसं इथं अटकलेलं आहे, तर मी याला असं यावाल्या अँगलला असं ओढेल आणि पूर्णपणे मोठं करून घेईल। तर हे झाल्याच्या नंतर आपण इथे एक लेअरमध्ये जायचं आहे, स्मोक इफेक्ट यूज करणार आहे मी। तर ओव्हरलेमध्ये जायचं आहे। स्मोक इफेक्टसाठी मिस्टेरियस फॉग नावाने एक इफेक्ट भेटेल तुम्हाला, ते तुम्हाला गेट मोर ऑप्शनमध्ये भेटून जाईल। तर मी या फोटोला इथे यूज करणार आहे सिंपली। या फोटोला इथे यूज केल्यानंतर मी आता याला पूर्ण आपल्या स्टेटसला ओढून घेईल। आता ते तुम्ही बघू शकता की थोडा स्मोक बी दिसेल। तर हे आता आपलं एवढं तर बनून झालेलं आहे तयार। तर आता परत आपल्याला लेअरवर यायचं आहे, ओव्हरलेवर यायचं आहे। ओव्हरलेवर आल्याच्या नंतर एक तुम्हाला स्टार ब्राईटनेस नावाने एक इफेक्ट भेटेल, त्याच्यातून तो वाला इफेक्ट आपल्याला सिंपली ॲड करून घ्यायचा आहे। तर मी हा वाला एक इफेक्ट इथे यूज करणार आहे। हे इफेक्ट यूज केल्याच्या नंतर आता सिंपली आलं इफेक्टला आपल्याला बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचं आहे मॉडेलवरती। हे तुम्हाला व्हिडिओ वाटला असणार बट हे व्हिडिओ नाही आहे, इफेक्ट भेटलेला आहे आपल्याला। तर हे झाल्याच्या नंतर आपल्याला सिंपली आता याची डुप्लिकेट लेअर आपल्याला बनवायची आहे। डुप्लिकेट लेअरला थोडंसं पुढं घेऊन जायचं आहे, परत याची डुप्लिकेट लेअर बनवायची आहे, थोडंसं आणखी पुढे घेऊन जायचं आहे, परत डुप्लिकेट, परत थोडा टॅब होल्ड करून पुढे घेऊन यायचं आहे। तर असंच करता करता याची आपल्याला लेअर बनवून घ्यायची आहे। परत एक बार डुप्लिकेट आणि परत याला ओढून घ्यायचं इथं। तर हे झालेलं आहे आता आपलं एवढं बनवून रेडी। याला मी करून घेईल सेंड ऑन फ्रंट।
तर हे झाल्याच्या नंतर आता आपल्याला जो हे इथं थोडा एक्स्ट्रा गॅप दिसत आहे या गॅपमध्ये यायचं आहे, आपल्याला फोटो इथून सेव्ह करायचा आहे. परत एक बार इथून लेअरवर यायचं आहे. लेअरवर आल्याच्या नंतर परत ओव्हरलेवर जायचं आहे आणि त्याच्यातच एक इफेक्ट भेटेल आपल्याला, तो सिम्पली आपल्याला इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर सॉरी त्याच्यात नाही आहे तो, हे शूट स्टारमध्ये आहे. शूट स्टार आपल्याला इथून परत गेट मोर ऑप्शनमधून करून घ्यायचा आहे डाउनलोड आणि हे पण इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर चला आपण तो पण इथे ॲडजस्ट करून घेऊ. तर आपण याला ॲडजस्ट करणार आहे इथे मॉडेलच्या अंगावर. तर याची परत आपल्याला डुप्लिकेट लेअर सिलेक्ट करायचे आहे. डुप्लिकेट लेअरला परत टॅब होल्ड करून जो ही वाला फोटो दिसत आहे सिम्पली हा वाला जे फोटो दिसत आहे तुम्हाला याच्या समोर वाली लेअर घेऊन जायचे. तर चला मी यावाल्या लेअरला करतो कॉपी आणि याला डुप्लिकेट करून याच्या समोर घेऊन जाईल. याची डुप्लिकेट लेअर घ्यायची आहे. परत याच्या मागं आपल्याला होल्ड करून ठेवून द्यायची आहे. आता बघू शकता एका मागे एक पाठोमागं पाठ हे आता आपल्याला लागणं चालू होऊन जाईल. तर हे बघू शकता की ते दोन्ही पण आपले इफेक्ट इथं लागून झालेलं आहे तयार. तर आता आपल्याला सिम्पली फक्त एक इथं लाईट इफेक्ट राहिलेला आहे आपला. तर चला आपण तोवाला लाईट इफेक्ट इथून लावून देऊ. ते लाईट इफेक्ट झाला की आपला ऑलमोस्ट तयार होऊन जाईल स्टेटस रेडी. तर हे इफेक्ट आपल्याला करून घ्यायचं आहे ब्लेंडिंगमध्ये जाऊन ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे, याला करून घ्यायचं आहे स्क्रीन. आता हे लाईट इफेक्ट पण लागलेला आहे आपला. तर हे लाईट इफेक्ट लागल्याच्या नंतर आता आपलं सर्वात महत्त्वाचं मटेरियल राहिलेलं आहे. तर चला आपण तोवाला मटेरियल इथे यूज करून घेऊ. तर हॅपी दिवाळी आपण मटेरियल यूज करणार आहे. तर सर्वात आधी मी याला इथं वरती डोक्यावर यूज करणार आहे ह्याच्या. तर मी याला फक्त थोडंसं सेंड टू बॅक करून देईल. सेंड टू बॅक केल्याच्या नंतर याला उडून घेईल आणि याला इन ॲनिमेशन आपण साईड राईट करून घ्यायचं आहे आणि 2 सेकंड सेट करून द्यायचं आहे. हे झाल्याच्या नंतर 2 सेकंड सेट केल्याच्या नंतर लगेच आपल्याला एक तिथून दुसराला दीपावलीवाला फोटो ॲड करायचा आहे. तर चला आपण दीपावलीवाला पण फोटो ॲड करून घेऊ. तर हॅपी दिवाळी नावाने एक फोटो भेटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, तो वाला फोटो इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर याला पण मी सेंड टू बॅक करून देईल. सेंड टू बॅक केल्याच्या नंतर थोडीशी याची साईज छोटी करून याला पूर्ण आपल्या स्टेटसमध्ये उडवायचं आहे. हे झाल्याच्या नंतर लगेच इन ॲनिमेशनमध्ये जाऊन याला करून द्यायचं आहे साईड लेफ्ट. तर आपलं झालेलं आहे आता पूर्णपणे स्टेटस बनवून रेडी. एक फक्त फोटो यूज करायचा राहिलेला आहे. तर चला आपण तोवाला फोटो इथे यूज करून घेऊ. सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे, घाबरायचं काही काम नाही. तर याला फोटोला मी इथे यूज करणार आहे. सर्वात आधी फक्त याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करायचं आहे आणि याची ऑपॅसिटी थोडीशी आपल्याला हलकीशी कमी करायची आहे. तर हे झाल्याच्या नंतर आपला स्टेटस झालेला आहे आता पूर्णपणे बनवून रेडी. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि भेटूया पुढच्या नवीन आणि अमेझिंगवाल्या व्हिडिओमध्ये. तर बाय गाईज, लव यू लॉट यार.